I do. So yeah, I'm not here. Me, Smita, Vira, Savi, Vilke, Vavish, Kendra, Han. मला एका बिल्डर माझं घराचं काम मी करायला दिलं होतं बिल्डरकडे आणि तरी काम झाल्याच्या नंतर मला त्यांनी 3 लाखाचा चेक दिला. चेक दिल्याच्या नंतर मला थोडं बाहेरून समजलं की बँकेत पैसे नाही, म्हणून मी माझा मुलगा आणि मी त्याच्याकडे गेले आणि म्हटलं मला ना पैशाची गरज आहे, तुझा चेक तुझ्याजवळ ठेव आणि मला पैसे दे. तर ते मला लागले कसले पैसे कसले पैसे म्हटल्याच्या नंतर मी थोडी भडकली, माझा मुलगा पण भडकला आणि मी माझी मनातल्या मनात बापूंच्या आराधना करतच राहिली. त्याच्यानंतर मी परत त्याच पावली मागे आली आणि वकील पकडला. वकिलांकडे मी गेली, वकिलांना सगळी गोष्ट सांगितली की असं असं झालेलं आहे. त्याच्यानंतर वकिलांनी एकाला फोन लावला, फोन तिकडून आला, बोला असा काय आहे? तर बोलता स्मिता सावळीला ओळखता का? तर बोले हो ओळखतो. मग तुम्ही एक काम करा, तिच्या नावाने संपूर्ण ती प्रॉपर्टी तिच्या नावाने करा तुम्ही आणि तुम्ही तिला ती प्रॉपर्टी देऊन टाका. आणि ती प्रॉपर्टी मला मिळाली, माझ्या हातामध्ये सगळे पेपर वगैरे करून दिले आणि ती प्रॉपर्टी मला मिळाली. त्याच जागी आता मला आता 2022 मला 180 रूम दिला. म्हणजे बापू मला देतो बोलतात ना छप्पर फाडून देतात, तसं छप्पर फाडून दिलं आणि मला तो रूम फुकटचा बांधून मला मिळाला आता 2022. आणि मी अक्षरशः म्हणजे मला खायची मौत होती. आज माझ्या अंगावर फक्त 20 ते 25 हजार कर्ज आहे आणि मी आज मेहनत मला बापूंनी करायला खूप दिली. मी पेशंट सेवा करते, कधी लहान मुलांचं हे करते, पण माझे दिवस खूप चांगले आले. हरिओम, हरिओम श्रीराम बापू.